एक असं गाव, निसर्ग, समुद्र, परंपरा आणि कोकणी संस्कृती यांचा सुंदर संगम. छोटंसं असलं तरी इतिहासाचा अमूल्य वारसा जपणारं हे गाव आजही कोकणाच्या अस्सल जीवनशैलीचं दर्शन घडवतं. आणि याच गावाच्या माथ्यावरती आहे शेकडो वर्षापूर्वी मराठा आरमाराच्या सामर्थ्याचा भाग असलेला आजही आपल्या शौर्य, संघर्ष आणि वैभवाच्या कथा सांगतो, ज्याच्याबद्दल सांगितलं जातं की तो बांधून झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना वाटलं आता हे काम पूर्ण झालं आहे, आता यापुढे आणखी किल्ला बांधण्याची गरज नाही. पण नेमकं असं काय होतं या किल्ल्यात आणि त्याचं नाव पूर्णगड का पडलं? मराठा साम्राज्याचा विस्तार होत होता आणि त्याच वेळी उभं राहत होतं किल्ल्यांचं एक अभेद्य जाळं. डोंगर माथ्यांपासून समुद्र किनाऱ्यांपर्यंत स्वराज्याच्या सुरक्षेसाठी आणि व्यापाराच्या रक्षणासाठी एकामागून एक किल्ले बांधले जात होते. या किल्ल्यांनी फक्त शत्रूवर नजर ठेवली नाही, तर स्वराज्याचा पाया अधिक मजबूत केला. प्रत्येक किल्ला हा एका विचाराचा, एका दूरदृष्टीचा आणि एका स्वप्नांचा भाग होता. अशाच या शेकडो किल्ल्यांमध्ये रत्नागिरीपासून साधारण 25 किलोमीटर अंतरावर जिथे मुचकुंदी नदी येऊन अथांग अरबी समुद्राला मिळते, तिथे उभा आहे पूर्णगड. आजूबाजूला हिरवीगार झाडं, समोर समुद्र आणि शांत वातावरण. पण या शांततेमागे दडलाय स्वराज्याचा एक महत्त्वाचा इतिहास. त्या काळी समुद्रमार्गे होणारा व्यापार आणि किनारपट्टीची सुरक्षा हे दोन्ही विषय अत्यंत महत्त्वाचे होते. शत्रूच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी आणि या भागावर नियंत्रण ठेवण्यासाठी पूर्णगडची जागा अत्यंत मोक्याची मानली जात होती. स्थानिकांमध्ये आजही एक कथा सांगितली जाते. असं म्हटलं जातं की या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना खात्री झाली होती की या भागातील स्वराज्याच्या सीमा आता पूर्णपणे सुरक्षित आहे. या उद्देशाने किल्ल्यांची उभारणी सुरू झाली होती. तो उद्देश जणू इथे येऊन पूर्णत्वाला पोचला होता. म्हणूनच या किल्ल्याचं नाव पूर्णगड पडलं असावं अशी आख्यायिका सांगितली जाते. कारण इथे येऊन एक मोठं काम पूर्ण झालं होतं. स्वराज्याच्या रक्षणाची महत्त्वाची घटी इथे पूर्ण झाली. हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर मी विशाल कांबळे तुमचं स्वागत करतो आपल्या गाव सफरमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो एका सुंदर निसर्ग संपन्न अशा गावामध्ये. ते गाव आहे पूर्णगड. तुम्ही जर आजूबाजूचा परिसर हा बघितलात तर ही पूर्णगडची खाडी आहे. आणि इथून काय काय लोकेशन दिसतात माहिती आहे मित्रांनो. खाडीच्या पलीकडे तो जो भाग दिसतोय तसं ते गावडे आंबेरे आहे. आणि बरोबर या साईडला गावकडी आहे. ते गावकडीचा एक एरिया दिसतोय जर या साईडला बघितला तर. आणि मी ज्या ठिकाणी आहे ते पूर्णगड आहे आणि हा इथला असं सुंदर निसर्ग संपन्न असा परिसर आहे. तर मित्रांनो, या गावामध्ये आपण सुरुवातीला बघणार आहोत ते म्हणजेच या गावाचं नाव ज्यावरून पडलं तो पूर्णगड किल्ला. तो सुरुवातीला आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत पूर्णगड गाव कसं आहे, त्या गावामध्ये काय काय गोष्टी आहेत, कोणत्या गोष्टी आहेत त्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर चला डायरेक्ट आपण आता भेटूया पूर्णगड किल्ल्यावरती. आपल्याला जर किल्ल्यावर जायचं असेल तर या गावातून अनेक पायरी मार्ग आहेत. हे सर्व मार्ग किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जाऊन मिळतात. थोडंसं अंतर चालून वर आल्यानंतर सर्वप्रथम लागतं ते म्हणजेच हे मारुतीचं मंदिर. असं म्हटलं जातं की पूर्वी येथे फक्त एक शिळा होती, मात्र आज आपण पाहू शकतो की येथे मारुतीरायांची भव्य आणि देखणी मूर्ती उभी आहे. मारुतीरायांचं दर्शन घेऊन आपण आता प्रवेश करणार आहोत त्या ऐतिहासिक वास्तूमध्ये, जिने अनेक शतकांचा इतिहास आपल्या दगडांमध्ये जपून ठेवला आहे. प्रवेश करण्यापूर्वी एक गोष्ट लक्ष वेधून घेते, ती म्हणजेच या किल्ल्याचं प्रवेशद्वार. महाराजांच्या इतर अनेक किल्ल्यांप्रमाणेच हे प्रवेशद्वारही गोमुख पद्धतीने बांधलेलं आहे. मुख्य दरवाजाच्या वरच्या भागाकडे पाहिलं तर मध्यभागी गणपती बाप्पांची मूर्ती दिसते.
तर दोन्ही बाजूंना सूर्य चंद्र यांची कोरीव शिल्प पाहायला मिळतात. या किल्ल्याचं गेल्या काही वर्षांमध्ये संवर्धन आणि डागडुजीकरण करण्यात आलं आहे. त्यामुळे आजही हा किल्ला आपलं ऐतिहासिक स्वरूप मोठ्या प्रमाणात जपून उभा असल्याचं पाहायला मिळतं. किल्ल्यावर फिरताना आपल्या नजरेत सर्वप्रथम पडतात ते म्हणजेच येथील 2 गोदामं. असं म्हटलं जातं की यातील मोठ्या गोदामाचा वापर आरमारासाठी लागणारं साहित्य आणि इतर आवश्यक सामान ठेवण्यासाठी केला जात होता. तर दुसरं गोदाम आकाराने थोडं लहान आहे. त्याचा उपयोग धान्यसाठा, खजिना किंवा आरमाराशी संबंधित इतर साहित्य ठेवण्यासाठी होत असावा. याशिवाय येथे 2 चौतरेही पाहायला मिळतात. असं सांगितलं जातं की यापैकी एका चौतऱ्याचा वापर हा कार्यक्रमासाठी होत होता, तर दुसऱ्या चौतऱ्यावर पूर्वी एक वाडा अस्तित्वात होता. मात्र आज जर पाहिलं तर तेथे फक्त चौतरा पाहायला मिळतो. किल्ल्यावर एक सुंदर तुळशी वृंदावन देखील पाहायला मिळतं, जे या ठिकाणाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक वारशाची साक्ष देतं. पण या गडाची खरी सुंदरता अनुभवायची असेल तर समुद्राच्या बाजूला असलेल्या दरवाजापर्यंत नक्की यायला, कारण या दरवाजातून दिसणारं अथांग समुद्राचं दृश्य मनाला अक्षरशः भुरळ घालतं. मित्रांनो, मी किल्ल्याच्या आता एका अशा ठिकाणी की महाराजांनी आपल्यासाठी किती एकदम विचारपूर्वक गोष्टी करून ठेवल्या असतील. जेव्हा आपण एखादा दरवाजा उघडतो तेव्हा आपल्याला समुद्राचं दर्शन होतं. तर एकदा बघा, किती सुंदर गोष्ट आहे. इथून आल्यावर कम्प्लिटली आपल्याला हे बघू शकताय, पूर्ण कम्प्लिटली समुद्र आणि आपला महाराजांचा किल्ला. चारही बाजूंनी वाहणारा वारा आणि समोर पसरलेला निळाशार समुद्र हा अनुभव या गडाच्या सौंदर्यात आणखी भर घालतो. या किल्ल्याच्या इतिहासाबाबत 2 वेगवेगळ्या कथा ऐकायला मिळतात. काहींच्या मते हा किल्ला राजा भोज यांनी बांधला होता आणि त्यावेळी या किल्ल्याचं नाव पुराणगड असे होते. तर काही जण सांगतात की हा किल्ला कान्होजी आंग्रे यांनी बांधला आणि त्याचा वापर आरमाराचे साहित्य व युद्ध सामग्री साठवण्यासाठी केला जात असे. पण मित्रांनो, आपण हा किल्ला नीट आणि बारकाईने पाहिला तर सुरुवातीलाच असलेल्या गोमुखी प्रवेशद्वारावरून एक गोष्ट सहज लक्षात येते. या किल्ल्याची रचना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कालखंडातील दुर्ग बांधणीशी मिळती जुळती वाटते, कारण महाराजांच्या अनेक किल्ल्यांवर अशाच प्रकारची गोमुखी प्रवेशद्वारे पाहायला मिळतात. म्हणूनच या किल्ल्याचा उगम नेमका कोणत्या काळात झाला यावर मतभेद असले तरी त्याची रचना पाहता तो मराठा दुर्ग स्थापत्याच्या प्रभावाखाली उभारला गेला असावा असे वाटते. मित्रांनो, ही झाली किल्ल्याची सफर. पण पूर्णगड म्हटलं की फक्त किल्लाच नाही, तर या गावची ओळखही तितकीच महत्त्वाची आहे आणि माझ्यासारखीच तुम्हालाही आता उत्सुकता लागली असेल. ते म्हणजेच पूर्णगड गाव नेमकं कसं आहे. पूर्णगड गावाकडे पाहिलं की सर्वात आधी नजरेत भरतं ते इथलं निसर्गरम्य रूप. एका बाजूला अथांग समुद्राचं पाणी आणि दुसऱ्या बाजूला छोट्याशा डोंगर रांगा आणि त्यांच्यामध्ये एका रांगेत बसलेली ही घरं. दुरून पाहताना लाल कौलारू घरांची ती रांग अगदी चित्रासारखी वाटते. गावात फिरताना ठिकठिकाणी दिसणारी छोटी मोठी मंदिर, घरांसमोरचे अंगण आणि शांत वातावरण मनाला एक वेगळंच समाधान देऊन जातं. समुद्राकडून येणारा गार वारा आणि समोर दिसणारं निळसर पाणी पाहताना वेळ कसा जातो हे कळतच नाही. काही ठिकाणी तर फक्त बसून आसपासचं दृश्य पाहत राहावंसं वाटतं. समुद्राच्या अगदी जवळ वसलेला असल्यामुळे इथला मुख्य व्यवसाय अर्थातच मासेमारी. गावच्या दैनंदिन जीवनात समुद्राचं स्थान खूप मोठं आहे. मात्र आता पावसाळा जवळ आल्यामुळे समुद्रात जाणाऱ्या होड्यांची वर्दळ थोडी कमी झाली होती. तरीही गावचं जगणं थांबत नाही. कोणी जाळी दुरुस्त करताना दिसत होतं, तर कोणी होड्यांची तयारी करताना, तर कोणी आपल्या रोजच्या कामात मग्न होतं. हे आता कशासाठी करताय? हे होडीसाठी. म्हणजे काय? होडी मजबूत राहणार. हे कसलं तेल आहे? पाणी खेचणार आतमध्ये.
म्हणजे हे तेल कसलं आहे? हे करंजल तेल. करंजल. करंजल तेल करंजल म्हणजे उन्नी ना उन्नी हा उन्नी फळ असतं बघा. उंडीचं. हा उन्नीचा. ओके, त्याचं तेल बनवलेलं आहे. त्याचं तेल. आणि हे त्याला लावताय आता. हा लावायचं त्याला. तर चंद्रूस पाहिजे चंद्रूस. अच्छा. तर चंद्रूस पाहिजे त्याला. हा. मग हे तेल लावलं की याच्यामध्ये पाणी आतमध्ये जात हे नाही. नाही म्हणजे मजबूत राहणार व्यवस्थित ताट ताट. मग आता हे सुकायला किती वेळ लागणार आता तरी? काय हे उद्या दिवसभर सुकलं समजायचं. मग बोट नेऊ शकतो आपण आपण समुद्रात? नेऊ शकतो पाण्यामध्ये. बरोबर. उद्या सुकला की लगेच बॉटम ही काढणार. अशी बोट तरी किती वर्ष तरी पण ते होते? तरी पण सुद्धा हे 25 दिवस काढते वडी आमची. 25-30. जास्त. आता समुद्रात बंद केलेत ना होड्या जायला? आता बंद केली जाते. ही काम चालू केलंय ना. आता कधी नंतर काढणार परत थोडं? आता होडी लोटायचं म्हणजे त्या परवाच्या लोटणार होडी पाण्यामध्ये. आता जाणार होड्या तरी पण पावसाळा जवळ आला हा ते. पावसाळ्यात जाणार मग त्याची तिथे पडतात ही. बरोबर. काम चालू आहे. बरोबर, म्हणजे जाणार म्हणजे पावसाळ्यात पण चालण्यासाठी हो होडी आहे. हे मजबूतीकरण करतं होडीचं. तर तुमचं मग आता तुमचं पूर्ण मासेमारीच व्यवसाय पूर्ण मासेमारी. आणि बाकीची लोक जी म्हणजे मासेमारी नाही ते कामाला जातात शिकले पोरं आहेत ना शहराकडे गेले. शहरामध्ये. बरोबर. मासेमारी आता चांगल्या मोठ्या प्रमाणात होते का की कमी झाले? नाही ते इथे काय याची कमी मिळालं तर एवढे मासे एक वेळी असं शिकत असं एवढं आणि बोट मिळणार तर शेक मोठा शेरवा. बरोबर. इथे कुठले मासे भेटतात आपल्या या जवळपास? दाखवले शिकत तरी मिळणार. शेत. बरोबर. मग बांगडा बिंगडा बाकी काय मोठे मासे नाही? कवचित आला तर दर्यातून समुद्र आहे ब्रिजमधून हा. इथून खाली आला तर जास्त करून कुठले मासे भेटतात? शेक शेरवा आणि शेतात. शेतक. हा बरोबर. बाकी मग पावसाळ्यात काय पावसाळा गावाला? हा धंदा. पावसाळा हा धंदा मासेमारी. नाही 12ही महिने. हा मग पावसाळ्यात काय पाण्याचं वगैरे गावाला काय प्रॉब्लेम होतो? पाणी वगैरे येतो पाणी वाढते कधी कधी धक्क्याचे पाणी चढतं कधी कधी. म्हणजे तेवढंच प्रॉब्लेम नाही होत एवढा? तेवढं नाही प्रॉब्लेम. बरोबर. तेवढं नाही गावपुढे असं पाणी नाही तेवढं नाही. मग आता तुम्ही आता हे गाव पूर्ण काळात लहानाचे मोठे इथेच झालात. हो मग तुमच्या पिढीने काय आता बदल काय बघितला पहिल्यापासूनच नाही म्हटलं तरी? बघितलं तर काय बघणार. पूर्वी गाव कसं होतं? पूर्वी म्हणजे काय म्हणजे वातावरण ते वेगळं होतं ती माणसं पण वेगळी होती तशी माणसं. आता ही नवीन पिढीतली आता लाईटवरची कनेक्शन आहे. नाही मग गाव कसं तुमचं आहे? पूर्वीसारखंच आहे की बदललंय? कसं गावाबद्दल माझं घर आणली बिल्डिंग मध्ये गाव बदललं. मग पूर्वीचं जे वातावरण चांगलं वातावरण होतं ते आहे काय? भिंतीचे होते पहिल्या घरामध्ये पहिली बरोबर. पूर्ण भिंतीचे होते. आता चिरे काम. नाही पण पूर्वीचं जे चांगलं वातावरण होतं ना, पूर्वीची माणसं आता म्हटलं तर जास्त वर्ष पण राहिलेली आहेत. आता मला 69 आहे. बरोबर. मग आता पूर्वीपेक्षा आता गाव तसं नाही राहिलं, थोडं बदललं. वातावरण पण बदललं ना. मित्रांनो, ही होती आपली पूर्णगड किल्ला आणि पूर्णगड गावची छोटीशी सफर. आज खूप साऱ्या गोष्टी बदलल्यात, पण अनेक शतकांनंतरही पूर्णगड तसाच उभा आहे. त्याच्या तटबंदीवरून वाहणारा वारा, समुद्राच्या लाटा आणि आसपासची शांतता जणू अजूनही स्वराज्याच्या त्या दिवसांची कथा सांगत असतात. काळ बदलला, राज्यकर्ते बदलले, पण स्वराज्याची दूरदृष्टी आणि नियोजनाची साक्ष देणारा हा किल्ला आजही अभिमानाने उभा आहे. आणि कदाचित म्हणूनच पूर्णगड हा फक्त एक किल्ला नाही, तर पूर्णत्वाला पोहोचलेल्या एका स्वप्नाची आठवण आहे. किल्ले हे फक्त दगडांचे नसतात, ते इतिहासाच्या पानावर कोरलेल्या विचारांचे रक्षक असतात. आणि पूर्णगड ही त्यापैकीच एक आहे. आपण गाव सफर ही याचसाठी सुरू केले की मित्रांनो, एकदा बघा, कोकणातील प्रत्येक गावं सुंदर आहेत आणि त्यात तुमचं माझं गावही येतं. पण आज काहीतरी मिळवायच्या धावपळीत आपण गाव सोडून शहराकडे निघालो. प्रगती जरूर करा, पण ते करताना आपल्या गावाला विसरू नका. कारण गाव फक्त घर आणि रस्त्याचं नाव नसतं, तर ती असते आपली ओळख, आपलं अस्तित्व असतं. आणि एक मनापासून विनंती, कितीही अडचणी आल्या तरी आपल्या जमिनी विकू नका. कारण एकदा जमीन गेली की ती पुन्हा मिळवता येत नाही. आणि त्या जमिनीसोबत आपल्या गावाशी जोडलेली अनेक नाती आणि अनेक आठवणी कायमच्या हरवून जातात. बदलणारं कोकण वाचवायचं असेल तर ते आता आपल्यालाच वाचवावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला ही माझी गाव सफर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या गावाबद्दलच्या भावना कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका सुंदर गावात. तोपर्यंत एकच सांगेन, गाव जागा आणि गाव जपा.